नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मी अभयश्वर भन्साली पॅसिफिक कोचिंग क्लासेस नेर या बॅनर अंतर्गत आज आपण शिकणार आहोत पहिलं चॅप्टर ग्रॅव्हिटेशन। चला तर मग सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम सिलेबस। ग्रॅव्हिटेशन मध्ये सिलेबस आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो असा, सगळ्यात पहिला पॉइंट आहे तुम्हाला ग्रॅव्हिटेशन। मग या ग्रॅव्हिटेशनची व्याख्या काय आहे, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द ग्रॅव्हिटेशन, हे सुद्धा तुम्हाला आलं पाहिजे। त्यानंतर आहे सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपेटल फोर्स, सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपेटल फोर्स। त्यानंतरचा पॉइंट आहे केपलर्स लॉ, आणि त्यानंतर आहे न्यूटन युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत। त्यानंतर आहे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ, ॲक्सलरेशन ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ द अर्थ। त्यानंतर आहे फ्री फॉल, आणि सगळ्यात शेवटी आहे एस्केप वेलॉसिटी। चला तर मग सुरुवात करूया। सगळ्यात पहिले व्हॉट इज मीन बाय ग्रॅव्हिटेशन। तर ग्रॅव्हिटेशनची व्याख्या अशी राहील, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट बॉडीज एक्झर्ट ऑन वन अनदर ॲज अ रिझल्ट ऑफ देअर मासेस इज कॉमनली कॉल्ड ॲज ग्रॅव्हिटेशन। द फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट बॉडीज एक्झर्ट ऑन वन अनदर ॲज अ रिझल्ट ऑफ देअर मासेस इज कॉमनली कॉल्ड ॲज ग्रॅव्हिटेशन। हा न्यूटन आहे, न्यूटनच्या डोक्यावर पहिला ॲपल पडला, त्यांनी ग्रॅव्हिटेशन मध्ये सगळ्यात पहिला रूल लावला, न्यूटनचा फर्स्ट लॉ, नंतर सेकंड लॉ, आणि सर ते शेवटी थर्ड लॉ। न्यूटनला सगळ्यात पहिले प्रश्न पडला होता, व्हाय ॲपल फॉल ऑन द अर्थ व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन। त्याला प्रश्न पडला की ॲपल नेहमी व्हर्टिकली डाऊनवर्डच का पडतात, ते असे क्षैतिज लंब दिशेनेच पडतात, बाकीच्या दुसऱ्या दिशेने का बरं पडत नाहीत। आफ्टर सफिशियंट थॉट, खूप विचार केल्यानंतर, ही कम टू द कन्क्लुजन दॅट, तो या निष्कर्षावर पोहोचला, अर्थ मस्ट बी अट्रॅक्टिंग ॲपल टुवर्ड्स इट सेल्फ। ते काय करत असेल, अर्थ त्या ॲपलला स्वतःकडे अट्रॅक्ट करत असेल, अँड दीज अट्रॅक्टिव्ह फोर्सेस मस्ट बी डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ। आणि हा जो फोर्स आहे, जो अट्रॅक्ट करण्याचा फोर्स आहे, हा त्याला स्वतःच्या केंद्राकडे ओढत असेल, आणि केंद्राकडे ओढत असेल म्हणून काय होऊन राहिलेला आहे, द डायरेक्शन ऍक्टिंग ऑन ॲपल टिल द सेंटर ऑफ द अर्थ इज व्हर्टिकल डायरेक्शन्स, हेन्स ॲपल फॉल व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन। आणि म्हणूनच ॲपल कसा पडतो, व्हर्टिकली डाऊनवर्ड असा पडतो। The direction acting on apple till the center of the earth is vertical direction. The direction acting on apple, अशी डायरेक्शन की जी ऍपल वर ऍक्ट होते, टिल द सेंटर ऑफ द अर्थ, कुठपर्यंत, सेंटर ऑफ द अर्थ पर्यंत, ही व्हर्टिकल डायरेक्शन असेल, आणि म्हणूनच ऍपल व्हर्टिकली डाऊनवर्ड असे खाली पडतात। मग इथे मराठीत म्हटलेलं आहे गुरुत्वाकर्षण, गुरुत्वाकर्षणाची मराठीतून व्याख्या दिलेली आहे, असे बळ जे प्रत्येक वस्तूला स्वतःकडे आकर्षित करते व ते बळ एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती व त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते, अशा बलास गुरुत्वाकर्षण असे म्हणतात। असे बळ जे प्रत्येक वस्तूला स्वतःकडे आकर्षित करते व ते बळ एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते, अशा बलास गुरुत्वाकर्षण असे म्हणतात। मग पृथ्वीवर सफरचंद खाली सरळच का पडतात, खूप विचार केल्यानंतर तो या निष्कर्षावर पोहोचला की पृथ्वी त्या सफरचंदाला स्वतःच्या केंद्राकडे आकर्षित करत असेल, आणि म्हणूनच तो क्षितिज लंब दिशेने खाली पडत असेल। सफरचंदवर पृथ्वीचे प्रयुक्त होणारे बळ हे पृथ्वीच्या केंद्राकडून प्रयुक्त होणारे असते, व ते बळ क्षितिज लंब असल्यामुळे सफरचंद झाडावरून क्षितिज लंब दिशेनेच खाली पडते। न्यूटन thought that if the gravitational force acts on the apple at different height, then may it act on an object like moon, sun, etc. at greater height। म्हणजे अर्थवर असणाऱ्या ॲपलच्या एखाद्या झाडावर जर समजा त्याचं वेगवेगळ्या हाईटवरून त्याने ॲपल टाकून पाहिले खाली, आणि त्याला ते सगळे व्हर्टिकली डाऊनवर्ड पडताना दिसले, म्हणजे ही पृथ्वी जर समजा गुरुत्वाकर्षण लावत असेल तर ते मग चंद्रावर, सूर्यावरही लागत असेल का, असा न्यूटननी विचार केला। न्यूटनने विचार केला की वेगवेगळ्या उंचीवर असणाऱ्या सफरचंदवर जे वेगवेगळे गुरुत्वाकर्षण बळ प्रयुक्त होते, ते चंद्र, सूर्य इत्यादीवर प्रयुक्त होत असेल का।
आता इथे सगळ्यात पहिले तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट. न्यूटननी फर्स्ट लॉ दिला, सेकंड लॉ दिला, त्यानंतर थर्ड लॉ दिला. मग आता याचं नाव आहे सर आयझॅक न्यूटन. सर आयझॅक न्यूटन, born on 4 January 1643, died at 31st March 1727. एज्युकेशन, त्याचं एज्युकेशन झालेलं आहे ट्रिनिटी कॉलेजमध्येच. 1667 to 1668. नंतर ट्रिनिटी कॉलेजमध्ये 61 to 65 अँड द किंग स्कूल ऑफ द ग्रॅन्थम 1655 to 1659. आणि पुस्तकात दिलेल्याप्रमाणे सर आयझॅक न्यूटन 1642 to 1727. प्लेस ऑफ बर्थ बॉर्न इन इंग्लंड. वर्क लॉज ऑफ मोशन, इक्वेशन ऑफ मोशन अँड थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी इन हिज बुक प्रिन्सिपिया. न्यूटननी आपल्या प्रिन्सिपिया नावाच्या पुस्तकात लॉज ऑफ मोशन, इक्वेशन ऑफ मोशन अँड थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी दिली होती. He also work on light, heat, sound as well as math also. He invented a new branch of mathematics called as the calculus. त्याने एक मॅथमॅटिक्सची नवीन ब्रांच शोधून काढली कॅल्क्युलस नावाची. and has wide ranging application in physics and mathematics. Known for the first scientist to construct a reflecting telescope. असा हा पहिला सायंटिस्ट होता की ज्याने रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप बनवला सगळ्यात पहिला. मग आता फोर्स अँड मोशन. वी हॅव सीन दॅट अ फोर्स इज नेसेसरी टू चेंज द स्पीड ॲज वेल ॲज द डायरेक्शन ऑफ अन ऑब्जेक्ट. हा एक ऑब्जेक्ट आहे, या ऑब्जेक्टची स्पीड आणि डायरेक्शन चेंज करण्यासाठी आपल्याला जो लागतो त्याला आपण फोर्स असे म्हणतो. जर समजा मी या ऑब्जेक्टवर या साईडनी फोर्स जर अप्लाय केला आणि डायरेक्शन ऑफ फोर्स सुद्धा या साईडनी आहे, तर हा ऑब्जेक्ट मूव्ह होईल आणि अपोजिट विंड प्रेशर त्याला मूव्ह करण्यासाठी थांबवेल. नंतर न्यूटन लॉ ऑफ मोशन. आता तुम्हाला न्यूटननी 3 लॉ दिलेले होते जे 9th मध्ये झालेले आहेत, तर त्यापैकी 3ही लॉचे फक्त स्टेटमेंट लक्षात ठेवायचे आहेत. फर्स्ट लॉ स्टेटमेंट, an object will continue to remain at rest. एखादा ऑब्जेक्ट जर समजा तो रेस्ट मध्ये असेल तर तो रेस्ट मध्येच राहील. an object will continue to remain at rest or uniform motion unless acted upon by an external unbalanced force. एखादा ऑब्जेक्ट जर रेस्ट मध्ये असेल तर तो रेस्ट मध्ये राहील, मोशन मध्ये असेल, युनिफॉर्म मोशन मध्ये असेल तर युनिफॉर्म मोशन मध्येच राहील, जोपर्यंत त्याच्यावरून बाहेरचा एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स लागत नाही तोपर्यंत. हे झालं न्यूटनचं पहिला लॉ. नंतर दुसरा लॉचं स्टेटमेंट म्हणते द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ऑफ अन ऑब्जेक्ट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द अनबॅलन्स फोर्स इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स. The rate of change of momentum of an object is directly proportional to the unbalanced force in the direction of the force. आणि तिसरा रूल आहे त्याचा every action force has an equal and opposite reaction force which act simultaneously. पहा इथे न्यूटनचे 3 लॉ दिलेले आहे. फर्स्ट लॉ म्हणतो an object will continue to remain at rest or uniform motion unless acted upon by an external unbalanced force. न्यूटनचा सेकंड लॉ the rate of change of momentum of an object is directly proportional to the unbalanced force in the direction of the force. आणि तिसरा लॉ आहे थर्ड लॉ स्टेटमेंट एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स विच ऍक्ट सायमल्टेनियसली. आता इथे सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स. सगळ्यात पहिले डेफिनेशन आहे सर्क्युलर मोशनची. अ फोर्स ऍक्ट ऑन एनी ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग अ सर्कल and it is directed towards the center of circle called as centripetal force. The force act on any object moving along a circle and is directed towards the center of circle called as centripetal force.
सेंट्रिपेटल मीन्स सेंटर सिकिंग, असा फोर्स की जो एका सर्कलमध्ये मूव्ह होणाऱ्या ऑब्जेक्टवर लागत आहे आणि तो त्याला सर्कलच्या सेंटरकडे ढकलत आहे, अशा फोर्सलाच आपण सेंट्रिपेटल फोर्स असे म्हणतो. इथे पहा, इथे जर समजा हा स्ट्रिंग जर या बॉलला फिरवत आहे तर तो गोल फिरत आहे आणि त्याला सर्कलच्या सेंटरमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे तो, तर याला आपण काय म्हणू? सेंट्रिपेटल फोर्स. Let us assume that you have tied a stone with string or thread and rotate it as shown in figure. जर समजा तुम्ही अज्युम केलं की या फिगर प्रमाणे जर समजा तुम्ही एखादा ऑब्जेक्ट त्या स्ट्रिंगला कनेक्ट केला, स्ट्रिंग म्हणजे धागा, त्या धाग्याला जर कनेक्ट केला आणि द स्टोन ट्रॅव्हल इन अ सर्क्युलर पाथ, आणि जर या सर्क्युलर पाथमध्ये त्या स्टोनला तुम्ही फिरवत असाल, त्या ऑब्जेक्टला जर फिरवत असाल, a force act on any object moving along a circle. A force act on any object moving along a circle and it is directed towards the center of circle, and it is directed towards the center of circle is called centripetal force. त्याला आपण काय म्हणतो? सेंट्रिपेटल फोर्स. If string release when ball on circumference of the circular path, then stone goes straight. आणि जर आपण तो स्ट्रिंग सोडून दिला जेव्हा तो सर्कम्फरन्स वर असेल सर्क्युलर पाथच्या, तेव्हा तो स्टोन एकदम स्ट्रेट जाईल, तो सर्क्युलर मोशन मध्ये ग्राउंड फिरणार नाही. इथे हा स्ट्रिंग होता, हा ऑब्जेक्ट, हा स्ट्रिंग इथे पकडून होतो आपण आणि इथे याला असं रोटेट करणं चालू होतं आणि या ऑप्शनला आपण काय केलं, इथून स्ट्रिंग सोडून दिला, तर हा जो ऑब्जेक्ट आहे हा ऑब्जेक्ट असा सरळ जाईल, नाही की तो सर्क्युलर पाथमध्ये मूव्ह होणार नाही, तर तिथून तो सरळ जाईल. इफ स्ट्रिंग रिलीज व्हेन बॉल हिअर, बॉल गोज स्ट्रेट टुवर्ड्स ए नॉट टुवर्ड्स बी. ए कडे हा सरळ जाईल, बी कडे जाणार नाही. We know that the moon revolve around the earth in a circular path. आणि आपल्याला माहिती आहे मून सुद्धा अर्थच्या अराउंड मध्ये, अर्थच्या भोवती तो रिव्हॉल्व होतो आणि त्याचा पाथ सुद्धा सर्क्युलरच आहे. इट मीन अर्थ एक्झर्ट सम फोर्स ऑन अ मून टू स्टे इन अ सर्क्युलर पाथ. आणि याच्यामुळे आपल्याला असं माहिती पडते की अर्थ त्या मूनवर काहीतरी प्रेशर लावत असेल, काहीतरी फोर्स लावत असेल, त्याच्यामुळे तो त्या सर्क्युलर पाथमध्ये फिरत आहे, जसा या स्ट्रिंगच्या थ्रू आपण या ऑब्जेक्टवर लावलेला होता. As like Earth, Sun also exert some kind of force on Earth as well as other planet of our solar system. आणि ज्याप्रमाणे पृथ्वी त्या चंद्रावर फोर्स लावते, त्याचप्रमाणे सूर्य सुद्धा पृथ्वीवर आणि इतर प्लॅनेट्सवर फोर्स लावत असेल, म्हणून ते त्याच्या भोवती सर्क्युलर फिरतात. केपलर्स लॉ. The planetary motion are observed from the ancient time. The planetary motion are observed from ancient time. ग्रहांच्या गतीचे निरीक्षण प्राचीन काळापासून होत आलेले आहे. Before Galileo Galilei, all observation were made by simple naked eyes. सगळे ऑब्झर्वेशन आपल्या साध्या डोळ्यांनीच घेत असे. By the end of 16th century, lot of data are available about the planetary motion. आणि 16व्या शतकाच्या शेवटपर्यंत जवळपास आपल्याजवळ प्लॅनेटरी मोशन्सच्या खूप सारा डाटा, खूप सारी माहिती आपल्याजवळ होती. जोहान केपलर स्टडीड ऑल दीज अवेलेबल डाटा केअरफुली. योहान केपलरनी तो सगळी निरीक्षणे काळजीपूर्वक अभ्यासली. ही नोटीस दॅट द मोशन ऑफ द प्लॅनेट फॉलोज द सर्टन लॉ. त्याच्या अशा लक्षात आले की ग्रहाची गती काही ठराविक नियम पाळतात. केपलरचे लॉ. ही स्टेटेड 3 लॉज डिस्क्रायबिंग द प्लॅनेटरी मोशन. आणि त्यानं त्याच्यावरून 3 लॉज दिले जे प्लॅनेटरी मोशनला, ग्रहांच्या गतीविषयी आपल्याला 3 नियम दिलेले आहेत.
3 laws are called Kepler law of planetary motion. या 3 नियमांनाच आपण केपलरचे प्लॅनेटरी मोशनचे लॉज म्हणतो, नियम असे म्हणतो. केपलर्स फर्स्ट लॉ, केपलरचा प्रथम नियम. The orbit of the planet is an ellipse with the sun and the sun located at one of the foci point. The orbit of the planet is an ellipse with the sun. प्लॅनेटची ऑर्बिट कशी आहे तर ती इलिप्टिकल शेप मध्ये आहे, इलिप्टिकल आहे, ती सर्क्युलर नाही, एक्झॅक्ट इलिप्स आहे. आणि त्याच्यापैकी 2 पॉइंट पैकी एका पॉइंटवर हा प्लॅनेट आहे आणि ह्या 2 पॉइंट पैकी, या मेजर एक्सिसच्या 2 पॉइंट पैकी 2 फोकस पैकी एका फोकस पॉइंटवर सन आहे. केपलर सेकंड लॉ. The line joining the planet and sun sweep equal distance in equal interval of time. इथे आपल्याला सरळ सरळ लक्षात राहते, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. सपोज A and B and C and D are the distance covered by the planet in equal interval of time. जर समजा आपण एक हे केलं, सन घेतला, त्या सनला इलिप्टिकल मोशन आहे, त्या सनला म्हणतो त्या प्लॅनेटच्या इलिप्टिकल मोशन आहे, इलिप्टिकल ऑर्बिट आहे आणि 2 पैकी एका फोकाय पॉइंटवर सन लोकेटेड आहे. तर इथे आपल्याला काय दिसते, जर ए पासून तर बी पर्यंत जाण्याकरता त्या प्लॅनेटला जेवढा वेळ लागतो, सी पासून डी पर्यंत जाण्याकरता सुद्धा तेवढाच वेळ लागतो. आणि जर समजा आपण या सन पासून, या ए पॉइंट पासून तर सन पर्यंत आणि बी पॉइंट पर्यंत जर आपण हा ट्रायंगल काढला तर याचं क्षेत्रफळ हे सी पासून तर डी पर्यंत काढलेल्या ट्रायंगलच्या क्षेत्रफळाशी समान असेल, कारण वेळ समान आहे. तर तेवढंच समान क्षेत्रफळ कुठे असेल, E to F सुद्धा असेल. If we draw a line from A to S and B to S, C to S and D to S, then the area of triangle ASB मध्ये जेवढा ट्रायंगलचा एरिया होत आहे इज इक्विव्हॅलंट टू एरिया ऑफ ट्रायंगल CSD चा जो एरिया आहे तेवढाच तो एरिया असेल. देअरफॉर एरिया ऑफ ट्रायंगल ASB, AS आणि B याचा जो एरिया आहे इक्वल टू एरिया ऑफ ट्रायंगल CSD इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रायंगल ESF. नंतर केपलरचा तिसरा नियम. The square of its period of revolution around the sun is directly proportional to the cube of the mean distance of the planet from the sun. सूर्याची प्रतिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्त काळाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. Thus, if R is the average distance of the planet from the sun, हा R जर समजा ॲव्हरेज डिस्टन्स असेल and T is the period of revolution आणि T एवढा वेळ लागत असेल तर T स्क्वेअर या टाइमचा स्क्वेअर इज इक्वल टू R चा क्यूब. T स्क्वेअर इज इक्वल टू R क्यूब. That is T square upon R cube is equal to constant. T square upon R cube is equal to constant is equal to K. Kepler obtained these 3 laws by simple observation of available planetary data. केपलरनं हे तीनही नियम फक्त प्लॅनेटरी डाटा पाहूनच काढलेले आहेत. He had no explanation why the planet obeyed his laws. त्याच्याजवळ काहीही कोणत्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन नव्हतं की हे प्लॅनेट असेच का बरं चालतात.
but his laws are very helpful to Newton to derive the theory of gravitation. पण केपलरच्या ह्या नियमांचा न्यूटनला खूप मोठा फायदा झाला. Newton universal law of gravitation. From all above consideration, along with Kepler's law, Sir Isaac Newton formulate his theory of universal gravity. आणि ह्या सगळ्या ऑब्झर्वेशन पासून आणि केपलरच्या लॉ पासून सर इझॅक न्यूटननी वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. According to this theory, every object in the universe attract every other object with a definite force. आणि ही थेरी काय म्हणते की युनिव्हर्स मध्ये असणारा प्रत्येक ऑब्जेक्ट हा दुसऱ्या ऑब्जेक्टला काहीतरी डेफिनाइट फोर्स स्वतःकडे अट्रॅक्ट करत असतो. इथे M1 आणि M2 नावाचे दोन ऑब्जेक्ट आहेत. M2 हा F1 एवढ्या फोर्सनी तो त्या M1 नावाच्या ऑब्जेक्टला अट्रॅक्ट करत आहे आणि M1 हा F2 नावाच्या फोर्सने त्याला अट्रॅक्ट करत आहे. म्हणजे ह्या दोनही बॉडी एकमेकाकडे फोर्स लावत आहे. त्याच्यापैकी M1 हा मोठा ऑब्जेक्ट आहे आणि M2 हा छोटा ऑब्जेक्ट आहे. This force is directly proportional to the product of the masses of the two objects and is inversely proportional to the square of the distance between them. इथे पहा, इथे काय झालेलं आहे, जर समजा हा फोर्स असेल तर हा फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल असेल M1 इंटू M2 ला. M1 आणि M2 या दोघांच्या मासेसला जर गुणाकार केला तर तो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे आणि इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे त्याच्यात असणाऱ्या डिस्टन्स सोबत. हे बळ एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तुमानांच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. F is directly proportional to M1 into M2. F is inversely proportional to distance square. F1 is equal to F2 is equal to G M1 into M2 upon D square. Here G is the constant of proportionality and is called a universal gravitational constant. इथे याला आपण कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी म्हणतो आणि यालाच आपण युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट म्हणतो. इथे M1 आणि M2 नावाचे दोन ऑब्जेक्ट होते. याच्यापैकी M1 हा M2 ला F2 च्या फोर्सनी अट्रॅक्ट करत होता तर M2 हा M1 ला F1 फोर्सने अट्रॅक्ट करत होता आणि ह्या दोघांचा फोर्स सारखा होता त्यामुळे हे दोनही कोलॅप्स होत नाही आणि याच्यात मधात डिस्टन्स होतं D एवढं. तर आपण काय म्हटलं, F1 फोर्स हा F2 एवढा असतो म्हणजेच G M1 इंटू M2 अपॉन D स्क्वेअर. F is equal to G into M1 upon M1 into M2 upon D square. F is equal to F फोर्स नेहमी आपण न्यूटन मध्ये मोजतो. M1 आणि M2 आपण किलोग्राम मध्ये मोजतो कारण हे दोन मासेस आहेत आणि डिस्टन्स आपण मीटर स्क्वेअर मध्ये मोजलेला आहे. आणि इथे बाय पुटिंग द युनिट G is equal to F D square upon M1 into M2 म्हणजेच N into M square upon kg into kg. N into M square upon kg into kg. So the unit of the gravitational constant is Newton meter square kilogram inverse. Kilogram square inverse. The unit of the G is Nm square dot kg raised to the power -2.
and the value of the G was first calculated by the Henry Cavendish. न्यूटननं जरी हा शोध केलेला असेल तरीही हेनरी कॅव्हेंडिशनं सगळ्यात पहिले जी ची व्हॅल्यू काढायला सुरुवात केली. अँड द SI व्हॅल्यू ऑफ इट इज 6.673 into 10 raised to power minus 11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम स्क्वेअर. 6.673 into 10 raised to the power minus 11. तुम्हाला नेहमी लक्षात ठेवावं लागेल की द SI व्हॅल्यू ऑफ द G इज 6.673 into 10 raised to the power minus 11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम स्क्वेअर. If the mass of one object is double, the force between the two objects also double. इथे जर आपण या M1 चं मास आपण डबल करून टाकलं तर याच्यात असणारा फोर्स सुद्धा काय होऊन जाईल, डबल होऊन जाईल, कारण ते डायरेक्टली प्रोपोर्शनल आहेत. इफ द डिस्टन्स इज डबल, जर समजा याच्यातलं डिस्टन्स डबल केलं तर द फोर्स वॉज डिक्रीज बाय द फॅक्टर ऑफ 4. जर याच्यातलं डिस्टन्स डबल केलं तर तो फोर्स 4च्या फॅक्टरनी कमी होईल. म्हणजे जेवढा फोर्स असेल त्याला आपण डिवायडेड बाय 4 करू तर त्याचं जे आन्सर येईल ते मिळेल आपल्याला. इफ द बॉडीज आर स्पेरिकल अँड डायरेक्शन ऑफ द फोर्स इज ऑलवेज अलॉंग द line joining the center of two bodies and the distance between two center is taken d. जर दोनही वस्तू गोलाकार असतील व त्यामधील बल हे त्यांच्या केंद्रांना जोडणाऱ्या सरळ रेषेत असेल, व त्या केंद्रांना जोडणाऱ्या रेषाखंडाची लांबी त्या वस्तूमधील अंतर म्हणून ग्राह्य होते. हे केंद्रापासून जर F1 to F2 हे दोन्ही जर जोडले आपण तर ती त्याची काय असेल, लांबी असेल, डिस्टन्स असेल. आता आपल्याला बघायचा युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. सपोज an object is moving in a circle with a constant speed. If m is equal to mass of object, m म्हणजे काय, या ऑब्जेक्टचं मास. v is equal to its speed, v काय असेल, त्याचा स्पीड असेल. r is equal to radius of circle, r ह्या त्या सर्कलचा रेडियस असेल. then F is equal to mv square upon r, force is equal to mv square upon r, where m is equal to mass of object or mass of the planet, v is equal to speed of the planet आणि r is equal to distance from the sun. The total distance traveled by the planet in one revolution is equal to perimeter of the orbit is equal to twice pi r. We know that v is equal to distance travel upon time taken is equal to 2 pi r divided by t, capital T. We know that f is equal to mv square upon r. By putting the value of v, we get, जर आपण v ची व्हॅल्यू ठेवली तर आपल्याला मिळणार m ब्रॅकेट मध्ये 2 pi r डिवायडेड बाय कॅपिटल T रेज टू द पॉवर 2 डिवायडेड बाय r. याला आपण असं सुद्धा लिहू शकतो ट्वाइस पाय r अपॉन t इंटू ट्वाइस पाय r अपॉन t म्हणजेच ट्वाइस पाय r t स्क्वेअर. इथे आपल्याला सगळे जवळ जवळ घेऊन घ्यायचे आहे. पाय पाय जवळ घेऊन घ्यायचा आहे, 2 2 जवळ घेऊन घ्यायचा आहे आणि r r जवळ घेऊन घ्यायचा आहे. मग आपण म्हणू शकतो 4m पाय स्क्वेअर r डिवायडेड बाय t स्क्वेअर. 4m पाय स्क्वेअर r अपॉन t स्क्वेअर. 4m pi square r upon t square is equal to force. Multiplying by the r square we get, जर आपण लेफ्ट हँड साइडला आणि राईट हँड साइडला जर r स्क्वेअर नी मल्टिप्लाय केलं तर आपल्याला काय मिळणार 4m pi square r इंटू डिवायडेड बाय t स्क्वेअर इंटू r स्क्वेअर.
जर आपण याला मल्टिप्लाय केलं तर आपल्याला आर स्क्वेअर याच्या खाली काहीच नाही म्हणजे 1 आहे, तर हा आर स्क्वेअर वर जाईल. मग काय बनेल 4m पाय स्क्वेअर इंटू आर क्यूब डिवायडेड बाय टी स्क्वेअर. आणि आपल्याला माहिती आहे जर आपण समजा त्याला आर स्क्वेअरने पुन्हा डिवाइड केलं, त्याच इक्वेशनला मिळालेल्या इक्वेशनला जर आर स्क्वेअरने डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळेल 4m पाय स्क्वेअर इंटू आर क्यूब डिवायडेड बाय टी स्क्वेअर डिवायडेड बाय आर स्क्वेअर. 4m pi square into r cube divided by t square into 1 upon r square. 4m pi square into r cube divided by t square into r square. 4m pi square divided by r square into r cube upon t square. आपण याच्यातला आर क्यूब आणि टी स्क्वेअर हा बाजूला काढला आणि आपल्याला माहिती आहे आर स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर आर क्यूब अपॉन टी स्क्वेअर इज इक्वल टू के कॉन्स्टंट. देअरफॉर आर स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर इज इक्वल टू 1 अपॉन के. मग इथे काय येईल 4m पाय स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इंटू 1 अपॉन के. F is equal to 4m pi square upon r square k, where m is the mass of object, r is equal to distance of the planet from sun, pi is equal to 3.14 and k is equal to constant. All these terms are constant, so F is equal to constant. F हे आपल्याला काय मिळेल कॉन्स्टंट मिळेल. Thus Newton conclude that the centripetal force inversely proportional to the square of the distance between planet and sun. आणि याच्यावरूनच न्यूटननी काय अज्युम केलं तर सेंट्रिपिटल फोर्स मध्ये हा सेंट्रिपिटल फोर्स जो लागत आहे हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स. जर डिस्टन्सचा स्क्वेअर केला तर त्याला तो इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतो बिटवीन द प्लॅनेट अँड सन. आता याच्यावर पहिला प्रॉब्लेम दिलेला आहे राम अँड कृष्णा आर सिटिंग ॲट अ डिस्टन्स ऑफ 1 मीटर फ्रॉम इच अदर. मला माहिती आहे तुमच्या मनात चालू आहे आपण इथे असाही एक्झाम्पल घेऊ शकतो की आयुष अँड कान्हा are sitting at a distance of 1 meter from the each other. Their masses are 75 kg and 80 kg respectively. आपण इथे रामकृष्णाच घेऊ. रामकृष्णा हे आपल्या प्रिव्हियस बॅच मधले दोन मुलं होते, जसे आता आपल्या इथे कान्हा आणि आयुष आहे तसेच. Ram and Krishna are sitting at a distance of 1 meter from each other. Their masses are 75 kg and 80 kg respectively. What is the gravitational force between them? तर त्यांच्या मधातला राम आणि कृष्णाच्या मधातला आपल्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा आहे. सोल्युशन आपल्याला गिव्हन काय दिलेला आहे तर r इज इक्वल टू 1 मीटर. आपल्याला त्या दोन ऑब्जेक्ट मधलं डिस्टन्स दिलेलं आहे 1 मीटर. r इज इक्वल टू 1 मीटर. m1 इज इक्वल टू 75 kg and m2 इज इक्वल टू 80 kg. mass of ram is equal to 75 kg and mass of krishna is equal to 80 kg. g is equal to आपल्याला माहिती आहे 6.67 into 10 raised to the power 11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम स्क्वेअर. According to Newton's law, F is equal to G into M1 into M2 divided by R square. आता इथे आपल्याला व्हॅल्यू दिलेली आहे ती पुट फोर्थ करा. 6.67 into 10 raised to power 11 ही G ची व्हॅल्यू होती इंटू 75 kg इंटू 80 kg डिवायडेड बाय R स्क्वेअर. R स्क्वेअर होता 1 मीटर स्क्वेअर
is equal to 6.67 into 75 into 80 into 10 raised to the power minus 11 divided by 1 is equal to 40,020 into 10 raised to the power minus 11 divided by 1 म्हणजेच किती मिळाला आपल्याला 4.0020 into 10 raised to the power 4 into 10 raised to the power minus 11 इथे आपण याला पॉइंट मध्ये कन्वर्ट करून घेतलं म्हणून 10 raised to the power plus 4 आला आणि इथे 10 raised to the power minus 11 आला आणि आपल्याला एक्सपोनेंटचे जर रूल माहिती असेल तर आपण म्हणू शकतो 4.0020 into 10 raised to the power 7 या 11 मधून जर 4 मायनस केले तर उरलेत किती 7 आणि मोठ्याचा साइन दिला एक्सपोनेंट मध्ये हा मायनस होता म्हणून -7 आणि याचं युनिट काय आलं न्यूटन. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन द राम अँड कृष्णा इज 4.0020 into 10 raised to the power -7 न्यूटन. समजला प्रॉब्लेम. देअर इज अ व्हेरी स्मॉल फोर्स. हा कसा असेल एकदम स्मॉल फोर्स असेल. द फोर्स ऑफ फ्रिक्शन ऍक्टेड ऑन राम अँड बेंच ऑन विच ही इज सीटेड इज 0. जर आपण अज्युम केलं तर जो रामवर फोर्स लागत आहे तो फोर्स तो राम बेंचवर बसलेला आहे आणि तो 0 आहे. देन राम विल स्टार्ट मूव्हिंग टुवर्ड्स द कृष्णा. तर आपल्याला माहिती पडेल की राम हा कृष्णाकडे ओढला जाईल जर समजा त्याचा फोर्स 0 असेल तरच. त्याचा फ्रिक्शनल फोर्स जर 0 असेल तर. We may able to calculate the acceleration and velocity of the ram by using the Newton law of motion. Problem. Ram and Krishna are sitting at a distance of 1 meter from each other. Their masses are 75 kg and 80 kg respectively. The gravitational force between Ram and Krishna is 4.0020 into 10 raised to the power -7 Newton. जे आपण आत्ताच काढलं. and assume that Ram is sitting on a frictionless bench. आणि आता तुम्हाला लक्षात ठेवायचं की राम कुठे बसलेला आहे फ्रिक्शनलेस बेंचवर बसलेला आहे. what will be the velocity of the motion of Ram towards the Krishna after 1 second. तर रामची वेलॉसिटी किती असेल एका सेकंदानंतर कृष्णाकडे सरकण्याची. assume that the motion of the velocity at starting is 0. आणि तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की त्याची सगळ्यात इनिशियल वेलॉसिटी जी होती ती किती होती 0 होती. विल दिस वेलॉसिटी चेंजेस विथ द टाइम अँड हाऊ. ही मोशन ही वेलॉसिटी जी आहे ती टाइम सोबत बदलत जाईल का आणि का. सोल्युशन आपल्याला दिलेला आहे इथे गिव्हन मध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन राम इज इक्वल टू 4.0020 into 10 raised to the power -7 न्यूटन. राम मासेस रामचं वजन किती होतं 75 kg आणि कृष्णाचं वजन किती होतं अकॉर्डिंग टू सेकंड लॉ ऍसरलेशन इज इक्वल टू फोर्स अपॉन मास. जेवढा फोर्स त्यावर ऍक्ट होत आहे त्याला डिवायडेड बाय त्याचा मास. तर ते आपल्याला आन्सर मिळते 4.0020 into 10 raised to the power -7 divided by 75 is equal to 0.05336 into 10 raised to the power -7 Newton meter square per kilogram square. Acceleration is equal to 5.34 into 10 raised to the power -9 meter per second square. According to Newton's first law, we calculate the Ram's velocity after 1 second. V is equal to u plus at. V is equal to velocity of an object is equal to initial velocity 0 होती plus acceleration आणि time. Ram sitting on the frictionless bench and his initial velocity is 0
त्याची इनिशियल वेलॉसिटी 0 होती म्हणून आपण इथे 0 लिहिला. 5.34 into 10 raised to the power minus 4, 0 divided by 0 plus 5.34 into 10 raised to the power minus 9 into 1 meter per second. V is equal to 5.34 into 10 raised to the power minus 9 meter per second. Ram's velocity after 1 second is 5.34 into 10 raised to the power minus 4 meter per second. This is extremely small velocity. The velocity is increased with time because of the acceleration, आणि या acceleration मुळे ती velocity काय होते, वेळेनुसार वाढत जाते. The distance between Ram and Krishna will decrease with regard to time. आणि राम आणि कृष्णा मधलं जे डिस्टन्स आहे ते वेळेनुसार मागे पुढे पडत जाईल. फायनली इन्क्रीज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि आता काय वाढेल, ग्रॅव्हिटेशनल फोर्स वाढेल. ॲज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स इन्क्रीजेस द ॲसरलेशन गेट्स इन्क्रीजेस ॲज पर न्यूटन सेकंड लॉ. आणि सेकंड लॉ काय म्हणतो, जसजसं आपलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स वाढत जाईल तसतसं त्याचं ॲसरलेशन सुद्धा वाढत जाईल. Earth's gravitational force. The every object on the earth attracted by the earth center somewhat gravitational force with somewhat gravitational force. The force of attraction on any object is always vertically downward in direction. When we throw an object vertically upward in direction, the gravitational force try to pull it down and reduce its velocity continuously, consistently. When the velocity of the upward object becomes 0, then the gravitational force try it to down towards the center of the earth in vertically downward direction. आता इथे प्रॉब्लेम दिलेला आहे. कॅल्क्युलेट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन राम. सोल्युशन गिवन. मास ऑफ द अर्थ इज इक्वल टू m1 is equal to 6 into 10 raised to power 24 किलोग्रॅम. 6 वर जर आपण 24 झिरो ठेवले तर ते जेवढे किलोग्रॅम होतील तेवढं अर्थचं मास आहे. म्हणजेच अर्थचं मास तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे 6 into 10 raised to power 24 किलोग्रॅम. Radius of the earth is equal to r. R is equal to 6.4 into 10 raised to the power 6 meter. Mass of the ram is equal to m2 is equal to 75 kg is equal to 6.67 into 10 raised to power minus 11 Newton meter square per kilogram square. By applying formula G is equal to F is equal to G into m1 into m2 divided by r square. F is equal to 6.67 into 10 raised to the power minus 11 ही G ची व्हॅल्यू. मग m1 ची व्हॅल्यू किती झाली, 6 into 10 raised to the power 24 into m2 चं वेट किती झालं 75 kg डिवायडेड बाय r स्क्वेअर. डिस्टन्स किती होतं 6.4 into 10 raised to the power 6 raised to the power 2. F is equal to 733 N. जर समजा आपण याला कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला किती मिळेल 733 N न्यूटन. Starting from the rest, what will be the Ram's velocity after 1 second if he is falling down due to the gravity of the earth? जर समजा आपण एखाद्या आरामदायक जागेवरून विचार केला, व्हॉट विल बी द राम्स वेलॉसिटी आफ्टर 1 सेकंद, एका सेकंदानंतर रामची वेलॉसिटी किती असणार इफ ही इज फॉलिंग डाऊन ड्यू टू द ग्रॅव्हिटी ऑफ द अर्थ. जेव्हा
तो एखाद्या खाईमधून खाली पडत असेल तेव्हा त्या रामची वेलॉसिटी किती असणार, त्याच्यात ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती असणार तो विचारलेला आहे. मग सोल्युशन मध्ये गिव्हन काय दिलेला आहे, द इनिशियल वेलॉसिटी इज इक्वल टू 0 अँड द फोर्स इज इक्वल टू 733 n. Ram's mass is equal to 75 kg. Time t is equal to t second, and we know that Ram's acceleration is equal to force upon mass. Force upon mass. 733 divided by 75 is equal to 9.77 meter per square. 9.77 meter per square. According to Newton's first equation, Ram's velocity after 1 second is equal to v. V is equal to 0 plus 9.77 into 1 meter per second square. 9.77 meter per second. इथे आपल्याला रामची वेलॉसिटी मिळाली 9.77 मीटर पर सेकंद. Earth's gravitational acceleration. Earth exerts the gravitational force of object near it. According to Newton's second law of motion, the force exerted on body resulting in the acceleration. जे आपल्या बॉडीवर फोर्स लागतो त्याच्यावरच आपलं ऍसरलेशन सुद्धा डिपेंड असते. Acceleration in the body due to the gravitational force is commonly called as gravitational acceleration and denoted by small g. Acceleration is a vector quantity. ती स्केलर क्वांटिटी नाही आहे. ऍसरलेशन ती कोणती क्वांटिटी आहे, वेक्टर क्वांटिटी. वेक्टर क्वांटिटी आर दोज क्वांटिटी विच हॅव्हिंग द टू मॅग्निट्यूड्स. Gravity of the earth is always vertically downward, hence gravitational acceleration is also vertically downward. आणि ग्रॅव्हिटी, अर्थची ग्रॅव्हिटी ही नेहमी व्हर्टिकली डाऊनवर्ड असते, म्हणून ग्रॅव्हिटेशनल ऍसरलेशन सुद्धा कसं असेल, व्हर्टिकली डाऊनवर्डच असेल. द व्हॅल्यू ऑफ द जी ऑन द सरफेस ऑफ द अर्थ. According to Newton's gravitational law, we are able to calculate the value of g, म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल ऍसरलेशन. We know that F is equal to g into m, capital M into small n divided by r square. Here m1 is equal to mass of the earth. By combining equation 1 and 2 we get it. आपल्याला सेकंड इक्वेशन आणि फर्स्ट इक्वेशन जर समजा मिक्स केलं तर आपल्याला मिळतो F इज इक्वल टू m इंटू जी इज इक्वल टू F चं काय होते, F इज इक्वल टू जी इंटू m डिवायडेड बाय r स्क्वेअर. Therefore g is equal to g into m divided by r square. G is equal to gravitational constant into m divided by r square. If the object is situated on the surface of the earth, then radius of the earth is equal to exact r. By putting the value of equation we get 6.67 into 10 raised to the power minus 11 into 6 into 10 raised to the power 24 divided by 6.4 into 10 raised to the power 6 raised to the power 2, where g is equal to gravity of the earth. आणि gravity of the earth किती आहे, 6.67 into 10 raised to power 11. m is equal to mass of earth 6 into 10 raised to the power 24 kg. Radius of the earth is equal to 6.4 into 10 raised to the power 6.
The gravitational acceleration is depend on mass and radius of the earth. आणि जर समजा आपण याला जर विचार केला तर आपल्या अर्थ आणि सन मध्ये जेवढा ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल तो नेहमी कॉन्स्टंट असेल. So it is always similar to each and every object, that is 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर. या जर समजा स्पीडनी ऑब्जेक्ट थ्रो केला तर तो कुठेतरी बाहेर जाऊ शकतो, वातावरणाच्या बाहेर जाऊ शकतो. इट नेव्हर डिपेंड्स ऑन द प्रॉपर्टीज ऑफ ऑब्जेक्ट. आणि तो कधीही ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीवर डिपेंड होता का? व्हॅरिएशन in value of g change along the surface of the earth. The earth is not exactly spherical planet. earth हा exact spherical planet नाही आहे. Due to the rotation of the earth it bulge at equator and flatter at the poles. या रोटेशन मुळे, अर्थच्या रोटेशन मुळे इथे काय झालेलं आहे? बल्जिंग झालेलं आहे. कोणत्या पोलकडे? इक्वॅटोरकडे. आणि नॉर्थ आणि साऊथ पोलला तो काय झालेला आहे? त्याच्यापेक्षा कंपॅरेटिव्हली कमी झालेला आहे. द रॅडियस ऑफ द अर्थ ॲट इक्वॅटोर इज लार्जेस्ट अँड रॅडियस ऑफ द अर्थ ॲट पोलर रिजन इज स्मॉलेस्ट. आणि इथे जर समजा त्याची रॅडियस आलेली असेल तर ती सगळ्यात स्मॉल असेल, आणि इथे जर आलेली आहे तर ती सगळ्यात लांब असेल. So the value of the G at equator is equal to 9.78 meter per second square. The value of the G at poles is equal to 9.832 meter per second square.